तुम्ही पण तुमच्या हेअर केअर आणि स्किन केअर रुटीनमध्ये अंड वापरता का? अंड्यामध्ये प्रोटीन, विटॅमिन आणि ओमेगा 3 भरपूर प्रमाणात असतं, ज्यामुळे अंड्याला सुपरफूडचा दर्जाही देण्यात आलाय. त्यामुळे दररोज सकाळी नाश्त्यामध्ये उकडलेल्या अंड्याचा समावेश जरूर असायलाच हवा. एवढंच नाही तर तुम्ही अंड्याचा समावेश तुमच्या केस आणि त्वचेसाठी सुद्धा करून घेऊ शकता. अंड तुमच्या केस आणि त्वचेसाठी खूप फायद्याचं ठरतं. काय आहेत त्याचे अजून फायदे ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात आधी जाणून घेऊयात अंड्याचे केसांच्या आरोग्यावर होणारे फायदे. केस चमकदार होतात. केस कितीही मोठे आणि घनदाट असतील पण ते चमकदार नसल्यामुळे निस्तेज दिसत असतील तर तुमचं सौंदर्य कुठेतरी फिकं पडतं. केस चमकदार असणं हे निरोगी केसांचं लक्षण आहे, हो की नाही? त्यामुळे जर तुमचे केस निस्तेज दिसू लागले असतील ना तर नियमित केसांना अंड लावण्यास सुरुवात करा. अंड्यामधील प्रोटीन्समुळे तुमच्या केसांना नैसर्गिक तेज मिळतं. केस मजबूत होतात. अनेकदा तुमचे केस मध्येच तुटू लागतात किंवा कोरडे झाल्यामुळे त्यांना फाटे फुटतात. केसांना फाटे फुटले की केसांची वाढ रोखली जाते. पण अंड्यातील ल्युटिनमुळे केस गळणं थांबतं आणि केस घनदाट दिसू लागतात. केस लांब होतात. जर तुम्ही पोषक आणि संतुलित आहार घेत असाल तर तुमच्या केसांची वाढ चांगलीच होते. पण जर तुमचा डाएटच चुकीचा असेल तर तुम्हाला आहारात पुरेसे पोषक तत्व घेण्याची गरज असते, जे तुम्हाला अंड्यातून नक्कीच मिळू शकतं. म्हणूनच अंड्याचा तुमच्या डाएटमध्ये समावेश करूनच घ्या. केसांची वाढ चांगली होते. केस गळण्याची समस्या अलीकडे प्रत्येकाच्या आयुष्यात त्याला सहन करावी लागते. अंड्यामधील विटॅमिन्समुळे, प्रोटीन्समुळे तुमच्या केसांच्या त्वचेला चांगलं पोषण मिळतं. त्यामुळे तुमच्या केसांची वाढ चांगली राहते. आता जाणून घेऊयात त्वचेवर होणारे अंड्याचे फायदे. मॉइश्चरायझिंग. जर तुमची स्किन फारच कोरडी असेल तर एका अंड्याचं व्हाईट पार्ट घेऊन चेहऱ्यावर लावल्यामुळे तुमची त्वचा मऊ आणि मुलायम दिसू लागते. याशिवाय तुम्ही रेग्युलर बेसिसवरती जर एखादं फेस मास्क यूज करत असाल तर त्यामध्ये अंड्याचा समावेश करून घेऊनच ते यूज केलं तर जास्त फायदा होऊ शकेल. स्किन टाईटनिंग. अंड हे उत्तम टोनरसुद्धा आहे. जर तुम्ही आठवड्यातून 2दा चेहऱ्यावर अंड लावलं तर तुमची सैल पडलेली जी स्किन आहे ती टाईट होऊन जाते आणि तुमची स्किन खूप ग्लोसुद्धा करते. पफी आईज. कामाचा ताण आणि अपुरी झोप, स्ट्रेस यामुळे तुमचे डोळे सुजल्यासारखे दिसू लागतात आणि एकंदरीत तुमचा चेहरा कुठेतरी डल दिसू लागतो. अंड्याचा पांढरा भाग डोळ्याखाली लावल्यामुळे तुमच्या पफी आईजची समस्या कमी होऊन जाते आणि तुम्ही फ्रेश दिसू लागता. व्हाईट हेड्स. अनेकांना व्हाईट हेड्सची सुद्धा समस्या असते. नाक आणि हनुवटीवर व्हाईट हेड्स येतात. मात्र अंड लावल्यामुळे तुमच्या व्हाईट हेड्सची समस्या कमी होऊन जाते. या व्हिडिओमध्ये इतकंच. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच अजून कोणत्या विषयांवर आम्ही व्हिडिओज करावे ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सुचवू शकता. लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला जर अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते मात्र नक्की करा. पाहत रहा लोकमत सखी.